कुडाळ मालवण रस्त्याच्या झालेल्या दुरावस्थेकडे सरकारचं लक्ष वेधण्यासाठी उबाटा गटाचे माजी आमदार वैभव नाईक यांनी आज अनोखं जनआंदोलन केलं। रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांमुळे होणारा स्थानिकांचा त्रास सरकारच्या निदर्शनास आणण्यासाठी नाईक यांनी बैलगाडीचा वापर करत आपला तीव्र निषेध व्यक्त केला। त्यावरून जवळजवळ दररोज प्रवास करणारा मी एक शिवसैनिक, या रस्त्याची अवस्था अशी झालेली आहे की सर्वसाधारणपणे सिंधुदुर्गातील ऑर्थोपेडिकची मणक्याची हॉस्पिटल चालवण्यासाठी म्हणून युती सरकारने अशा पद्धतीची व्यवस्था केलेली आहे काय, अशा प्रकारचा प्रश्न इथून प्रवास करणाऱ्या प्रत्येकाच्या मनामध्ये पडतो। मी एक समजू शकतो, इथले आमदार हे तोंडात सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेले आहेत, त्यामुळे त्यांना सर्वसामान्यांच्या सुखदुःखाची जाणीव असण्याचं काही कारण नाही। पण त्यांचे जे कार्यकर्ते स्वतःला म्हणवतात, जे स्वतःला या मतदारसंघाचे, या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे ठेकेदारी भाग्यविधाते समजतात, किमान त्यांना तरी याची जाणीव झाली पाहिजे होती की गेले वर्षभर हा रस्ता अत्यंत बिकट परिस्थितीमध्ये आहे। या 30 किलोमीटरपैकी जवळपास 20 किलोमीटरचा रस्ता हा खड्ड्यांनी भरून गेलेला आहे आणि ते खड्डे असे आहेत की एका खड्ड्यातून दुसऱ्या खड्ड्यात, दुसऱ्या खड्ड्यातून तिसऱ्या खड्ड्यात कोणी पैज लावावी की किती खड्डे आहेत हे मोजून दाखवावं। त्यामुळे या युती सरकारच्या घाणेरड्या कामाचा, खड्ड्यात जाणाऱ्या कामाचा तीव्र निषेध। धन्यवाद। अनेक रस्ते खराब झाले आहेत आणि औद्योगिकदृष्ट्या आणि पर्यटनदृष्ट्या महत्त्व असलेल्या कुडाळ मालवणचे दररोज लोक कुडाळला येत जात करत असतात। हॉस्पिटलच्या माध्यमातून असू देत, शिक्षणाच्या माध्यमातून असू देत किंवा व्यापाराच्या माध्यमातून असू देत, आणि हा रस्ता यावर्षी पूर्णपणे पावसामध्ये खराब झालेला आहे। याआधी या रस्त्यावर मी आमदार असताना अनेकदा पैसे खर्च करून हा रस्ता व्यवस्थित ठेवला होता, परंतु गेल्या 2.5 वर्षात महायुती सरकारमध्ये आणि आता जवळजवळ 1.5 वर्षामध्ये या रस्त्यावर कुठलाही खर्च झाला नाही, त्यामुळे हा रस्ता पूर्णपणे खड्डेमय झालेला आहे। यातनं अनेक अपघात झालेले आहेत, अपघातामध्ये अनेक तरुण मृत्युमुखी पडलेले आहेत। याच रस्त्याची अवस्था नाही तर अनेक रस्ते, कसाल मालवण असून देत, कणकवली आचरा असून देत, आचरा मालवण असून देत, कवठी असून देत, चेनवण असून देत किंवा माणगाव असून देत, हे सगळे रस्ते महत्त्वाचे जे रस्ते आहेत ते आज अत्यंत दयनीय रस्त्याची अवस्था झाली आहे। परंतु इथले लोकप्रतिनिधींना या रस्त्याकडे बघण्याचं लक्ष नाही। 2 दिवसापूर्वी त्यांचाच बॉडीगार्ड, माझ्याकडे एक बॉडीगार्ड म्हणून पोलीस होता, तो मला सांगत होता की तो त्यांच्याकडे 2 दिवसापूर्वी होता की इथनं जात नाहीत, आमदारांनी रस्ता तिकडनं घेतलाय, म्हणजे मालवणवरून कुडाळ जायचं तर हायवे मार्गे ते जातात। म्हणजे आपली पळवाट शोधण्याचं काम या आमदारांनी केलेलं आहे। खरं तर या आमदारांनी काही मॅनेजर नेमलेले आहेत आणि ते मॅनेजर लोकांचे प्रवेश वेगवेगळ्या कारणाने आपल्याकडे घेत असतात, आमिष दाखवत असतात, 5 लाखाचा कुठला तरी रस्ता येतो, परंतु हा कोट्यावधी रस्त्याचा रस्ता पहिला पूर्ण केला पाहिजे आणि तो पूर्ण न केल्यामुळे आज रस्त्यावर खड्डे पडलेले आहेत। खरं तर माझ्या कुडाळ मालवणातील जनतेच्या सातत्याने आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांना होते, आमचे नितीन वाळके आहेत, मंदार शिरसाट आहेत, राजन नाईक आहेत, अमरसिंग सावंत आहेत, आमचे इथले विभाग प्रमुख शेखर गावडे आहेत, शोभा भोजने आहेत, बाबू टेंबुलकर आहेत, आमचे बाबी जोगी आहेत, या सगळ्यांकडे सातत्याने आता तालुका प्रमुख हरी कोपरेकडे आहेत, या लोकांकडे सातत्याने लोक मागणी करत होते की हा रस्त्यासाठी रस्ता सुधारा म्हणून। सोशल मीडियावर सुद्धा वारंवार ह्याच्यावर अनेक मीम्स आल्या आहेत, अनेक टीका झाल्या आहेत आणि त्यावेळी विरोधकांना सुद्धा लोकांनी आम्हाला विचारलं की विरोधक सुद्धा काय करतायत। खरं तर जनतेला मी सांगू शकतो की विरोधक सुद्धा आपली भूमिका बजावत आहेत, परंतु गेल्या 1.5 वर्षात जे आपण लोकप्रतिनिधी निवडून दिलात त्यांची काय अवस्था या रस्त्याची केली आहे, त्यांची आपल्या मतदारसंघात काय अवस्था हे लोकांनी पाहावं। आणि म्हणून आम्ही विरोधकावर आमच्यावर आज पोलीस आले आहेत, कालच्या आचरा झारापच्या रस्त्यावेळी आमच्यावर आंदोलन केलं म्हणून आमच्यावर गुन्हे नोंद केलात,
तुम्ही किती गुन्हे सत्ताधाऱ्यांच्या फोनवर आमच्यावर करा, परंतु जनतेच्या प्रश्नासंदर्भात आम्ही सातत्याने लोकांबरोबर आहोत आणि लोकांबरोबर राहणार आहोत. हा रस्ता अधिकारी आता येतील, त्यांनी सांगितलं पाहिजे हा रस्ता कधी आम्हाला सूचित करू देणार, तोपर्यंत हे आंदोलन आमचं मागे घेतलं जाणार नाही. आणि संपूर्ण आज बघितलं महायुती सरकारमध्ये आज सगळ्या पद्धतीने आज फक्त आश्वासन दिली जातात, परंतु या गेल्या 2 वर्षापूर्वी केलेल्या रस्त्यांचे सुद्धा पैसे या ठिकाणी दिलेले आहेत. आणि आज काही लोक फक्त पत्र घेऊन या ठिकाणी फिरत आहेत. माझी इथल्या पालकमंत्र्यांना, माझी इथल्या खासदारांना, माझी इथल्या आमदारांना विनंती आहे की तुम्हाला जेव्हा कधी वेळ असेल, जेव्हा तुम्ही जिल्ह्यात याल, आमच्यावर टीका कराच, तुम्ही हिंदुत्वाचा विषय तुम्ही घ्याच, उद्धवजींवर टीका कराच, मतं चोराच तुम्ही, परंतु या रस्त्यावरनं सुद्धा जा. आणि जर वाटलं तुम्हाला आपले जे लोकांनी जे आपल्या निवडून जे लोक जर सूचित राहिले पाहिजे, तर हा रस्ता लवकरात लवकर करा. तुम्ही आता रस्ता 2 दिवसांनी तुमचे टेंडर मंजूर होणार, त्याला वर्क ऑर्डर द्यायला 15 दिवस लागणार. टेंडर मंजूर होणार, वर्क ऑर्डर टेंडर प्रोसेस झाली आहे, फक्त वर्क ऑर्डर यायचे पैसे देण्यासाठी थांबलेत काय वर्क ऑर्डर नाही. टेंडर प्रोसिजर तुम्ही कधी झाली आहे? टेंडर ओपन करायची एक प्रोसिजर, टेंडरमध्ये ते हे आहेत काय L1 L2 आहेत ती एक प्रोसिजर, नंतर तुमची त्यांनी अनामत भरली पाहिजे, नंतर त्यांनी वर्क ऑर्डर दिली, अशी प्रोसिजर असते ना. म्हणजे हे आता तुमचं टेंडर भरलं आणि तुम्ही आम्हाला खोटं सांगताय. तुम्ही खोटं तरी सांगू नका ना. आमची तुमच्यावर पहिला काय बोललं की तुमच्यावर आमची तक्रार नाही, खोटं बोलू नका, तुम्ही खरं बोला ना. मी रोज येतो आता कुडाळ मालवण प्रवास करतो. रोज पावसाच्या खड्ड्याने रोज खड्डे असे झालेले आहेत की पूर्ण आपल्या मानेला पाठीला पूर्ण त्रास होतो. रोज कंटाळा आहे. आता रस्ता तर आता आतले 2 वर्ष झाले या रस्त्याला आम्ही जातोय, पण काही अर्थ नाही या रस्त्यामध्ये. मी कुडाळवरून मालवणला गेलो होतो, काहीच अर्थ नाही बघा. प्रत्येक टायमाला असंच पाऊस पडतोय, काय काम करतायत ते जातायत, काम करतायत त्या तुटपट्टीत लावतायत, सगळे कच्चा माल आणून टाकतायत, पाणी येतं वाहून जाते पाऊस. किती दिवस चालू आहे रस्त्यावर हेच चालू आहे. म्हणजे सर जाताना ह्याच्यात गाडीने भीती वाटते. 2 व्हीलर आहे माझी स्वतःची आणि मी नेहमी या रस्त्याने ये करत असते. प्रत्येक वेळी पडण्याचीच भीती. समोरून जर गाडी येत असेल तर तुम्ही कोणत्या साईडने जाणार असा प्रश्न पडतो. मी गाडी इथे घालू की तिथे घालू समजत नाही. म्हणजे खाली उतरून गाडी चालवायची काय आम्ही, किती वेळा आम्ही या रस्त्याने ये करणार आणि मला गाडी नाही वरत. कुठे जाता आणि कुठला रस्ता आहे हा? काळसेचा रस्ता आहे आणि आम्ही कुडाळला जातो, कधी हॉस्पिटलमध्ये जात असतो, कधी घरच्यांना घेऊन जात असतो. मागे बसलेल्याची किती भीती असते. 2 व्हीलरवर जाताना जर काल मागची व्यक्ती जर पडली तर त्याला जबाबदार कोण, आणि आम्ही जर पडून मोडलो आणि तिथे मेल होतं त्याला जबाबदार कोण? आम्हाला रस्ता आणि किती दिवस झाले 1-2 खड्डे पडल्यानंतरच आमदार खासदारांनी त्याची दखल घेतली पाहिजे ना. आम्ही काय करणार मग? प्रत्येक वेळी किती वेळा आंदोलन करत बसायचं आणि घरदार सोडून आणि किती वेळा यांच्या मागे फिरत बसायचं. वोट घेताना घेतात ना,